कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रक्षोनी धर्म विश्वाचे करी पालन संकटी येई भक्त तारण्या करी नाना रूप धारण. कारुण्य सृष्टी रक्षोनी धर्म विश्वाचे करी पालन संकटी येई भक्त तारण्या करी नाना रूप धारण. युगे युगे अवतार गिरिराज वरती तुझे रचन करी दैतना मारुनी आदरती. विश्वधारी तो चिंताहारी तो केल तारा करी पायी बसून देशधारी तो स्थिर सागरी. विश्वधारी तो चिंताहारी तो केल तारा करी पायी बसून देशधारी तो स्थिर सागरी. नरसिंहा वामन परशुराम बनोनी अयोध्येला आलो मी राम. पंचकृमावरा नरसिंहा वामन परशुराम बनोनी अयोध्येला आलो मी राम. स्वयंवरी जिंकले सीतेला उचलूनी धनुष्य बाण देवनी वानर सेना लंकारीच्या मारुनी रावण. विश्वधारी तो चिंताहारी तो केलधारा करी पायी बसून देशधारी तो धीर सागरी. विश्वधारी तो चिंताहारी तो केलधारा करी पायी बसून देशधारी तो धीर सागरी. चिंता विष्णुराचा बालयचा वीर देवकीचा बालकृष्ण जन्म मी घेतला. माता पिता बंदी झालेला परंतु जन्म माझे झाले नंदा यशोदेने केला. जमुनीचार चौघडी यमुना तीरी केले पण मुली विचारी कार्याला गोकुल मी तारिके. विश्वधारी तो चिंताहारी तो केलधारा करी पायी बसून देशधारी तो धीर सागरी. विश्वधारी तो चिंताहारी तो केलधारा करी पायी बसून देशधारी तो धीर सागरी. सर्वहरण केले इंद्राचे गोवर्धन उचलून आला कृष्णाला तो शरण. मेघराजानंदी होऊनी फुलोची माझी पाणी मेघधाराच्या वर्षून. अवतारी फुलोची संकड्यांचा गोपाल संकट तरी करुणी कौताचा काल. विश्वधारी तो चिंताहारी तो केलधारा करी पायी बसून देशधारी तो स्थिर सागरी. विश्वधारी तो चिंताहारी तो केलधारा करी पायी बसून देशधारी तो स्थिर सागरी. कारुण्य सृष्टी रक्षोनी धर्म विश्वाचे करी पालन संकटी येई भक्त तारण्या करी नाना रूप धारण. युगे युगे अवतार गिरिराज वरती तुझे रचन करी
दैतना मारून आदरती विश्वधारी तो चिंताहारी तो तेज तारा करी आई बसुनी तेजधारी तो स्थिर सागरी विश्वधारी